उषा, आज या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते। आजचा जो ब्लॉग आहे तो खूप छान असणार आहे। आज आम्ही निघालेलो आहे पिक्चरला आणि खूप छान असा पिक्चर आहे। आरची आणि परशा पुन्हा एकदा एकत्र आलेले आहेत, म्हणजे रिंकू राजगुरू जी आहे ती पुन्हा एकदा पडद्यावरती एकत्र दिसणार आहेत। आम्ही पिक्चर बघायला निघालेलो आहोत आणि पिक्चरचं नाव आहे धुंड। मध्ये गेल्यानंतर काही पार्सल पोहोचवायचे होते, त्याच्यामुळे ते पॅकेजिंग करायची होती, तर ते माझ्या मिस्टरांनी केलेले आहे आणि तिथून मग आम्ही पिक्चरसाठी गेलेलो होतो। तर इथे काही डिझाईन दाखवते तुम्हाला मी, आणि अशा पद्धतीची आमची पॅकिंग असते। इंडियाच्या बाहेर या डिझाईन जात असतात। तर इथे एक डिझाईन दाखवते तुम्हाला, एअरिंग आहे। खूप छान छान पद्धतीच्या डिझाईन इथे अवेलेबल असतात। तर हे आमचं काम झाल्यानंतर आम्ही गेलो पिक्चरला, तर तिथून पुढचे जे सीन आहेत ते तुम्हाला दाखवते मी, आणि छोटीशी मुलांची मस्ती। तू पिक्चरला येणार आहे? मी घेऊन जाणार नाही तुला। पप्पाच्या मागे येणार, आम्ही तुला छुपवून जाणार, तुला छुपवून जाणार आम्ही। दीदी तू येणार आहेस काय पिक्चरला? हां, ऑफिस मध्ये थांब ना आजच्या दिवस प्लीज। हां, चिकन बिर्याणी देतो, पण थांब इथं। तर आता काही क्षण, तर पिक्चर खूप मस्त होता, तुम्ही सुद्धा बघून या, आणि आवडला तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा। तर इथे मी संध्याकाळी आल्यानंतर दूध गरम करायला ठेवलेलं आहे, दुसऱ्या पातेल्यामध्ये चहा ठेवलेला आहे, आणि तिसरीकडे मी चपाती भाजी करून घेणार आहे। कणिक मळलेली आहे, आणि आज मी भाजी करणार आहे कांद्याच्या पातीची, ती सुद्धा रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे। एकदम साधी सिंपल आहे। तर इथे बघू शकता माझं जे किचन आहे ते एकदम छोटंसं आहे। तर इथे आता मी कढई गरम करून घेत आहे, आणि आता कढई गरम झाल्यानंतर काय करायचं आहे, आपण तेल ओतून घ्यायचं आहे। माझ्या किचनकडे जास्त लक्ष देऊ नका, फक्त जे रेसिपी आहे त्याच्याकडे द्या, कारण मी नॉर्मल ब्लॉग व्हिडिओ बनवत आहे, त्याच्यामुळे मी जे नॉर्मल रूट आहे आपला घरातला तोच दाखवत आहे। तर इथे तेल गरम झाल्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, आणि त्याच्यानंतर थोडेसे जिरे टाकून घ्यायचं आहे। गॅस एकदम मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे। तर इथे जिरे तडतडले की छान असा आपला जो लसूण आहे तो टाकायचा आहे, लसूण ठेचून घ्यायचा आहे, आणि छान असं ते परतवून घेतल्यानंतर आपण आपलं काळं तिखट किंवा आपला घाटी मसाला, किंवा तुमच्याकडे लाल मिरची पावडर असेल किंवा हिरवी मिरची जरी असेल तरीसुद्धा चालेल, खूप छान लागतं। परंतु घाटी मसाला टाकल्यानंतर कांद्याची जी पात आहे ती खूप टेस्टी लागते। तर इथे मी कांद्याची पात जी आहे ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, आणि आता जी कढई आहे त्याच्यामध्ये मी टाकत आहे। एकदम मस्त होते। तुम्ही जर ज्वारीच्या भाकरीसोबत खात असाल किंवा नॉर्मल विदाउट ऑइलची रोटी खात असाल तर त्याच्यासोबत ही जी काही भाजी आहे ती खूप अप्रतिम लागते। तर इथे मी डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची किंवा चण्याची म्हणू शकता तुम्ही। इथे ती मी व्यवस्थित अशी भिजवून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्यातलं पाणी काढलेलं आहे, आणि आपल्या या भाजीमध्ये आता मी ही डाळ ओतून घेतलेली आहे, आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। आणि इथे आता आपण काय करायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे। माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये येऊन सांगा, रेसिपी आवडतात की ब्लॉग्स आवडतात। तर इथे आपली जी भाजी आहे ती शिजण्यासाठी ठेवलेली आहे, किंवा कांद्याची पात जी आहे ती शिजण्यासाठी ठेवलेली आहे। एक 5 मिनटं झाली की आपण याला व्यवस्थितपणे परतवून घ्यायचं आहे,
आणि याच्यामध्ये एक पळीभर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. जो कूट आहे तो जाडसर असावा. आता हा कूट मी व्यवस्थितपणे मिक्स करून घेते आणि भाजी व्यवस्थित शिजवून घेते. तर आजची ही रेसिपी कशी वाटली सांगा आणि याचा जो ब्लॉग आहे तो सुद्धा कसा वाटला नक्की सांगा.